नमस्कार मंडळी, मी आदित्य पाटील आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय आणि आज चाललो डोलीवर मच्छी पकडण्यासाठी। तर बघूया आज किती मच्छी भेटते ते। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा असेच नवीन फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी। तर मंडळी ही बघा पहिली डोल जी होती ना ती आपण आता खाली करून घेतली आहे। तर आता बघूया ह्याच्यामध्ये काय काय मच्छी भेटते ते। आणि बघा डोल उचलला एक जिताडा। हा बघा आता मोठा तर नाही आहे मंडळी, जिताडा पण मस्त आहे। तर आता बघूया याच्यामध्ये काय दिसते ते, कारण बोंबीलची साईज जी आहे ना तो खूप छोटी आली। कारण आता बोंबील तर येतील 2-3 दिवस, त्यानंतर बोंबील यायचे आता बंद होतील। तर बघूया आज काय काय मच्छी भेटते ती। व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। आणि बघा मंडळी पहिली जी डोल उचलली होती ना, तर पहिल्या डोलीमध्ये निवटे आणि बोंबील तर भेटले। आणि आता जी दुसरी थोड्या पुढे जी डोल मांडली होती ना ती बघा उचलूया आता। आणि ह्या दुसऱ्या डोलीमध्ये काय काय मच्छी भेटते ना ती पण बघू आता। कारण पहिल्या डोलीमध्ये तर जास्त काही भेटलं नाही, त्याच्यामध्ये जे चांगलं होतं तेच घेतलं, कारण बोंबील जे होते ना ते खूप छोटे आले होते। हे बघा टायगर कोणबी पण याच्यामध्ये परत आले एकदा। आणि हे बघा जिताडे जे आहेत ना आता ते 2 आले। अगोदर पहिल्या डोलीमध्ये 1 आला होता आणि आता पण 2 आले। मस्त जिताडे आहेत। आणि आता ह्याच्यामध्ये पण काही जास्त मच्छी तर दिसत नाही आहे। निवट्या ज्या आल्या त्या घेतल्यात। आणि हा बघा एक छोटासा जो चांद मासा आहे ना तो आला आहे। तो काही जास्त मोठा तर नाही आहे, त्याला फेकून देऊया। आणि बघा सगळी मच्छी काढली आणि लास्टला एक चिंबोरी राहिली त्याच्यामध्ये। बघा चिंबोरी पण मस्त आहे, बांधून घेतली तिला। तर मंडळी आज काय जास्त मच्छी भेटली नाही, फक्त जेवणापुरती भेटली, त्यामुळे काय जास्त मोठा व्हिडिओ बनवला नाही, छोटासा व्हिडिओ बनवला आहे। व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा। आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जर आपल्या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन नक्की बघा।